ऑटो बँका आणि फार्मा शेअरमध्ये जोरदार खरेदी असल्यानं आज मंगळवारी भांडवली बाजारात सेन्सेक्स आणि निफ्टीत मोठी वाढ झाली आहे. आज सेन्सेक्स 400 अंकांनी वधारला असून निफ्टीत 115 अंकांची वाढ झाली आहे. आजच्या तेजीने गुंतवणूकदारांच्या मालमत्तेत जवळपास 1 लाख कोटींची वाढ झाली आहे. आशियातील सकारात्मक संकेतांनी आज भारतीय शेअर बाजाराची तेजीने सुरुवात झाली आहे. 250 अंकांच्या तेजीसह सेन्सेक्सने आज दिवसाची सुरुवात केली. सेन्सेक्स मंचावरील 30 पैकी 27 शेअर वधारले. त्यात ICICI बँक, बजाज फायनान्स, HDFC, NTPC, SBI, महिंद्रा अँड महिंद्रा, बजाज फिनसर्व, ॲक्सिस बँक, पॉवर ग्रीड, कोटक बँक, टायटन, TCL, L&T, ITC, HUL या शेअरमध्ये वाढ झाली आहे. तर SCL, टेक, इन्फोसिस आणि टेक महिंद्रा 3 शेअरमध्ये घसरण झाली आहे. जूनमध्ये महागाईचा पारा किंचित कमी झाला आहे. तसेच मे महिन्यात औद्योगिक उत्पादनात मोठी वाढ झाली आहे. या आकडेवारीचे पडसाद आज भांडवली बाजारावर उमटले. गुंतवणूकदारांनी पुन्हा खरेदीचा ओघ सुरू केला असल्याचे जिओजित फायनान्शियल सर्व्हिसेसचे मुख्य गुंतवणूकदार रणनीतीकार VK विजयकुमार यांनी सांगितले आहे.